गुजरातमध्ये विजय रुपाणी पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपदी विराजमान होणार आहेत. आज शपथविधी त्यांचा सोहळा पार पडणार आहे. सचिवालय मैदान इथं होणाऱ्या मुख्यमंत्री शपथविधी सोहळ्याला पंतप्रधान नरेंद्र मोदी, भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा आणि भाजपशासित राज्यांचे मुख्यमंत्री उपस्थित राहणार आहेत. रुपाणी यांच्यासह उपमुख्यमंत्री नितीन पटेल आणि अन्य 6 कॅबिनेट दर्जाचे मंत्री तसंच 12 ते 14 राज्यमंत्री यावेळी शपथ घेण्याची शक्यता आहे. शनिवारी रुपाणी यांनी राज्यपाल ओपी कोहली यांना भेटून सत्ता स्थापनेचा दावा केला. गुजरात विधानसभा निवडणुकीत भाजपने 182 पैकी 99 जागा जिंकल्या. त्यानंतर रुपाणी यांना विधिमंडळ गटाचा नेता निवडण्यात आला होता. एकीकडे गुजरातमध्ये विजय रुपाणी यांच्या राज्याभिषेकाची जोरदार तयारी सुरू आहे. मात्र सोहळ्याच्या पूर्वसंध्येला ज्या ठिकाणी शपथविधी होणार आहे त्याच ठिकाणी एका मजुराचा मृत्यू झाल्याची घटना घडली. याशिवाय या दुर्घटनेत आणखी 2 मजूर जखमी झाल्याचं सांगण्यात येतं. शपथविधी सोहळ्यासाठी मंडप उभारण्याचं काम एका खासगी कंपनीकडे देण्यात आलं होतं. क्रेनवर बसून मंडप उभारण्याचं काम सुरू असतानाच हे तिन्ही मजूर खाली कोसळले. यात एका मजुराचा जागेवरच मृत्यू झाला तर अन्य 2 जण जखमी झालेत. जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. गांधीनगर सचिवालयाच्या हेलिपॅडवर मंडप उभारण्याचं काम सुरू असतानाच ही दुर्घटना घडली. क्रेनवर चढण्याआधी सुरक्षा उपायांचं पालन केलं नसल्यानं ही दुर्घटना घडल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवला जातो. हेरगिरीच्या आरोपात पाकिस्तानमध्ये कैदीत असलेल्या कुलभूषण जाधव यांची त्यांची आई आणि पत्नी यांनी पाकिस्तानी परराष्ट्र मंत्रालयात भेट घेतली. कुलभूषण जाधव यांची आई आणि पत्नी यांनी कुलभूषण यांची भेट मागितली होती. त्यानुसार त्यांची सुमारे 15 तासाची भेट झाली. मात्र ही भेट काचेच्या आडून झाली. तिथंच कुलभूषण यांच्या कुटुंबियांनी त्यांच्याशी चर्चा केली. अशा प्रकारे तब्बल 1.5 वर्षानंतर कुलभूषण जाधव यांना आपल्या कुटुंबियांशी पहिल्यांदा संवाद साधता आला. मात्र भेट झाल्यानंतर त्या दोघी लगेचच भारतात परतल्या. या भेटीवेळी पाकिस्तानातील भारतीय उपयुक्त जेपी सिंग हे सुद्धा त्यांच्यासोबत होते. मात्र काचेच्या आडून झालेली ही भेट म्हणजे खऱ्या अर्थानं भेट होती की नुसता पाहण्याचा फार्स असा प्रश्न विचारला जातो. नाना पटोले यांच्यानंतर आता दिल्लीचे भाजपचे खासदार डॉक्टर उदित राज यांनी देखील सरकारवर टीका केली. नोकरीतलं आरक्षण धोक्यात आल्यामुळे आज उदित राज संविधान बचाव यात्रा काढणार आहेत. दिल्लीत पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी नोएडा ते कालकाजी मंदिरापर्यंतच्या मार्गाचं उद्घाटन केलंय. त्यावेळी उत्तर प्रदेशचे राज्यपाल राम नाईक हे देखील उपस्थित होते. पण दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना मात्र निमंत्रण देण्यात आलं नव्हतं. नागरी विकास मंत्रालयाच्या माध्यमातून बांधण्यात आलेल्या या मेट्रो मार्गानं उत्तर प्रदेशातलं नोएडा शहर दिल्लीच्या कालकाजी मंदिराशी जोडलं जाणार आहे. दिल्लीत मेट्रोची वेगवेगळ्या रंगांची मेट्रो सेवा पुरवली जाते. आता नव्या मार्ग हा मजेंटा रंगानं ओळखला जाणार आहे. शिखांचे 10वे धर्मगुरू गुरु गोविंद सिंग यांची 350वी जयंती साजरी होते. प्रकाश पर्वानिमित्त पंजाबच्या अमृतसर इथलं सुवर्ण मंदिर आकर्षक रोषणाने उजळून निघालं. यावेळी शानदार आतिषबाजी सुद्धा करण्यात आली. दिवाळीप्रमाणे इथं दिव्यांची आरास देखील पाहायला मिळाली. डोळ्यात साठवून ठेवावी अशी दृश्य पाहण्यासारखी होती. शीख बांधवांसह नागरिकांनी इथं मोठी गर्दी केली. महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी शेतकऱ्यांना एक आनंदाची बातमी दिली. जे शेतकरी कर्जमाफीचा अर्ज भरू शकले नाहीत त्यांना पुन्हा एकदा कर्जमाफीचा अर्ज भरण्याची संधी देणार असल्याची माहिती चंद्रकांत पाटील यांनी दिली. याबरोबरच जे शेतकरी कर्जमाफीचा प्रोसेसमधून बाजूला काढले असतील, सिस्टीममधून चुकीनं बाहेर पडले असतील त्यांच्यासाठी देखील राज्य सरकारनं एक कमिटी नेमली आहे. ती कमिटी त्या शेतकऱ्यांशी संवाद साधेल आणि त्यांच्यावर देखील अन्याय झाला असेल तर तो दूर केला जाईल आणि कर्जमाफीचा फायदा दिला जाईल असं चंद्रकांत पाटील यांनी स्पष्ट केले. ते औरंगाबादमध्ये भाजप युवा मोर्चाच्या मेळाव्यात बोलत होते. केंद्र आणि राज्य शासनाच्या मदतीनं विदर्भातील सिंचन अनुशेष पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करण्यात येतोय. त्यासाठी बळीराजा जलसंजीवनी योजनेतून सध्या अपूर्ण असलेले सर्व प्रकल्प येत्या 2 वर्षात पूर्ण करण्यासाठी लागणारा निधी देण्यात येईल. त्यातून विदर्भाची सिंचन क्षमता कमाल टप्प्यापर्यंत नेण्यात येणार असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली. अमरावती जिल्ह्यातील वरुड येथे बळीराजा जलसिंचन योजनेचे उद्घाटन आणि सौर ऊर्जा प्रकल्पाचं भूमिपूजन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी ते बोलत होते. केंद्रीय गृहराज्यमंत्री हंसराज अहिर अधिकाऱ्यांवर चांगलेच भडकले. चंद्रपूर जिल्हा सामान्य रुग्णालयात जेनेरिक औषधालयाच्या उद्घाटन प्रसंगी जिल्हा शल्य चिकित्सक गैरहजर राहिले. त्यामुळे संतप्त झालेल्या अहिर यांनी वैद्यकीय अधिकाऱ्यांना चांगलाच दम भरला. तुम्हाला लोकशाही नको असल्यास नक्षलांप्रमाणे गडचिरोलीत जा, नक्षलांमध्ये भरती झाल्यानंतर आम्ही तुम्हाला गोळ्या घालू असं विधान त्यांनी केलं.
दरम्यान जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर उमेश नावाडे 26 पर्यंत सुट्टीवर असल्यामुळे गैरहजर असल्याची आणि वैद्यकीय महाविद्यालय अधिष्ठाता डॉक्टर सुधाकर मोरे यांनी 30 पर्यंत सुट्टी असल्यामुळे ते सगळेजण गैरहजर होते अशी फोनवर माहिती दिली. दिल्लीत 23 मार्चपासून पुन्हा शांततामय मार्गानं आंदोलन करणार असल्याचं ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी जाहीर केलं. यासाठी 9 राज्यांचा दौरा करून सर्वांना या आंदोलनात सहभागी होण्याचं आवाहन ते करणार आहेत. शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव मिळावा, शेतकरी आत्महत्या थांबवण्यासाठी स्वामीनाथन आयोग लागू करावा या मागणीसाठी अण्णा हजारे पुन्हा आंदोलनात उतरणार आहेत. आता मुंबईकरांचा लोकल प्रवास थंडगार झाला आहे. सकाळी 10:30 वाजता काल AC लोकल बोरिवलीहून चर्चगेटला रवाना झाली. उत्साहात या लोकलचं स्वागत करण्यात आलं. शिक्षण मंत्री विनोद तावडे, मुंबई प्रदेश भाजपचे अध्यक्ष आशिष शेलार यावेळी उपस्थित होते. उद्घाटनाच्या लोकलमध्ये मोजकेच सामान्य प्रवासी होते. पत्रकार आणि वृत्तवाहिन्यांच्या पत्रकारांसाठी एक वेगळा डबा देण्यात आला होता. सुट्टीचा दिवस असल्यानं स्टेशनवर फारशी गर्दी नव्हती. लोकलचे ऑटोमॅटिक दरवाजे, मोठमोठ्या खिडक्या आणि फुलांची सजावट सर्वांचं लक्ष वेधून घेत होते. तर इकडे चर्चगेट स्थानकातही या गारेगार AC लोकलचं उत्साहात स्वागत करण्यात आलं. मुंबईकरांसाठी ही खुशखबरच होती. मुंबईत भविष्यात येणाऱ्या सर्व लोकल आता AC असणार आहेत. MUTP 3 प्रकल्पांतर्गत मुंबईत सर्व AC लोकल मुंबईत येणार आहेत. याचाच अर्थ मुंबईत भविष्यात AC लोकलचंच युग असणार आहे. पश्चिम रेल्वेचे महाव्यवस्थापक AK गुप्ता यांनी ही खुशखबर मुंबईकरांना दिली. 2 दिवसांपूर्वी महसूल मंत्री तसंच पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्यासह लोकप्रतिनिधींच्या उपस्थितीत मोठ्या थाटामाटात सुरू करण्यात आलेली जळगाव मुंबई विमानसेवा दुसऱ्याच दिवशी कोलमडली. तांत्रिक कारणामुळे रविवारी मुंबईहून विमान उड्डाणच घेऊ शकलं नाही. मंगळवारचं विमानसेवेचं वेळापत्रक देखील निश्चित नसल्याचं सांगत 30 डिसेंबरपर्यंत ही विमानसेवा अनिश्चित असून या विमानसेवेतील तांत्रिक बाबी दूर करण्याचा प्रयत्न सुरू असल्याचं एअर डेक्कनच्या सूत्रांनी सांगितलं. अचानक विमानसेवा रद्द झाल्यानं अनेकांची गैरसोय झाली. यावत एअर डेक्कन कंपनीकडून सूचना मिळणं अपेक्षित असून विमानसेवेचं वेळापत्रक सोयीचं म्हणजे जळगावहून सकाळी 8 ते 9 वाजेदरम्यान करण्याची मागणी होती. राज्यात एकही गरीब माणसाला पैशाअभावी उपचार करता आले नाहीत असं या शासन काळात होणार नाही असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलंय. ते धुळ्यात एका खासगी कॅन्सर रुग्णालयाच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते. यावेळी त्यांनी महाराष्ट्र कॅन्सर कॅपिटल होऊन पाहत आहे, त्यातही तरुणांमध्ये कॅन्सरचा प्रादुर्भाव अधिक वाढतोय अशी चिंता त्यांनी व्यक्त केली. कॅन्सरचा अटकाव करण्यासाठी सरकार युद्धपातळीवर प्रयत्न करत असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शिक्षण उपलब्ध व्हावं यासाठी अनेक शैक्षणिक संस्था कार्यरत आहेत, परंतु आता शिक्षणाच्या कक्षा रुंदवण्याची गरज आहे. ग्रामीण विद्यार्थ्यांना परदेशी किंवा उच्च शिक्षण मिळणं गरजेचं आहे. त्यासाठी मोठा निधी उभारण्याची आमची संकल्पना आहे असं राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी सांगितलं. रायगड जिल्ह्यातील राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते वसंत ओसवाल यांच्या अमृत महोत्सवानिमित्त पाली इथे आयोजित सोहळ्यात ते बोलत होते. या संदर्भात राज्यातील प्रमुख शैक्षणिक संस्थांची बैठक आम्ही घेतली आहे, त्यात अनेक संस्थांनी सहमती दर्शवली असून या निधीच्या व्याजातून गरजू विद्यार्थ्यांना मदत दिली जाईल असंही त्यांनी स्पष्ट केलं. केंद्र सरकार तिहेरी तलाकबाबत कायदा आणतंय, मात्र महिलांच्या प्रश्नावर खासदार OBC राजकारण करत असल्याचा घणाघात खासदार जयाप्रदा यांनी केलाय. केंद्रानं बिल आणल्यानंतरच त्यावर बोलावं असा सल्ला सिने अभिनेत्री आणि खासदार जयाप्रदा यांनी दिलाय. शिर्डीत साईबाबांच्या दर्शनासाठी आल्या असताना त्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. कोल्हापूरची अंबाबाई कोल्हापूरचा गुळ, कोल्हापूरची चप्पल, तांबड्या पांढऱ्या रस्त्यांचं शहर, चित्रपटांचं माहेरघर अशी कोल्हापूरची ओळख. मात्र यात आता आणखीन एका गोष्टीची भर पडली. कुणाचंही मन मोहून घेतील अशी आकर्षक आणि सुंदर फुलं, पानाफुलांनी सजलेले रथ, ग्रामसंस्कृतीचं आणि लोकसंस्कृतीचं दर्शन घडवणारी देखावी. महाराष्ट्रातील पहिला भव्य अनोख्या फुलांचा उत्सव असलेला कोल्हापूरमध्ये आयोजित करण्यात आलेला फ्लॉवर फेस्टिवलची ही दृश्य आहे. डोळे दिपवणारे पानाफुलांनी सजवलेले भव्य आणि आकर्षक हत्ती, घोडे, उंट, बैल गाडी यांचा देखील यामध्ये समावेश आहे. राजश्री छत्रपती शाहू महाराजांचा राधानगरी धरणाचा देखावा, राष्ट्रध्वजाची प्रतिकृती, स्वच्छ भारत अभियानाचा लोगो,
मेक इन इंडियाचं लोगो साऱ्यांचं आकर्षणाचं केंद्र ठरत आहे. बॉलिवूडचा दबंग सलमान खानच्या नो एंट्री या सिनेमाचा सिक्वेल बनणार असल्याची चर्चा गेल्या अनेक दिवसांपासून बॉलिवूडमध्ये रंगते. आता या सिनेमाचे दिग्दर्शक अनिस वजमींनीच या सिनेमाचा सिक्वेल बनणार असल्याची माहिती दिली. सलमान शिवाय हा सिनेमा बनवण्याचा विचार करणं चुकीचं आहे, पण सलमान व्यस्त असेल तर नक्कीच दुसऱ्या अभिनेत्याला घेऊन हा सिनेमा बनवावा लागेल असे संकेत सिनेमाचे दिग्दर्शक अनिस वजमी यांनी दिले. त्यामुळे या सिनेमात आता कोणत्या अभिनेत्याची वर्णी लागते ते बघणं उत्सुकतेचं ठरेल.